आपण नेहमी हॉटेलमध्ये जातो आणि नेहमी आपण नान, कुलचा, नंतर लच्छेदार पराठा असं काय काय ऑर्डर करतो आणि ते आपल्याला खूप आवडतं आणि कधी कधी ते तिथूनचं कधी आवडतही नाही. तर म्हटलं आपण हे घरी का करू नये. तर मी माझी एक रेसिपी तयार केलेली आहे. तर आज मी तुम्हाला ती दाखवणार आहे की बास्केट ऑफ रोटीज, वेगवेगळ्या रोट्याच कशा करायचा. पण हे सगळं कुठे शक्य असतं? रुचकर मेजवानीवर. आणि जर तुम्ही रुचकर मेजवानी सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब करायचंय सबस्क्राईब. इथे मी घेतलंय अर्धा किलो मैदा. त्याच्यामध्ये मी घालणार आहे 1 वाटी, साधारण म्हणजे 4 टेबलस्पून दही, मीठ चवीप्रमाणे, तेल जाईल 2 टेबलस्पून आधी आणि 2 टेबलस्पून नंतर. आता हे छानपैकी मिक्स करायचं आहे. हॉटेलमध्ये ह्या मिश्रणामध्ये सोडाखार किंवा बेकिंग सोडा वापरतात, पण आपण इथे काहीही वापरत नाही आहोत. आपण इकडे फक्त दही घेतलेलं आहे. हे मी अगदी घरगुती स्टाईलने दाखवते आणि एकदम आपले सॉफ्ट होतात, कारण कधी कधी ते असे रबरासारखे असतात, आपल्याला खायला पण बरोबर वाटत नाही. तर आपण एकदम इझी वेने करायचे. आणि आपण आता घेऊया पाणी. बघायचं की मळताना कसं आपल्याला अजून पाणी पाहिजे आहे का, कारण जास्त एकदमच घातलं की ते पीठ पातळ होतं. अजून थोडं घेऊया. आता आपण ह्यात पुन्हा 2 टेबलस्पून तेल घालायचंय आणि आता हे पुन्हा छान मळून घ्यायचंय. म्हणजे आपण पुरीसारखं कडक पण नाही आणि चपात्यासारखं पण नाही मळायचंय. थोडंसं मऊ, अगदी स्लाइटली मऊ मळायचंय, कारण आपण हे 10 मिनिटं असं बाजूला ठेवल्यावर ते अजून सॉफ्ट होणार आहे. हे छान मळून झालेलं आहे. आता आपण ह्याला 10 मिनिटं असंच बाजूला ठेवून द्यायचंय. तर 10 मिनिटं वाट बघायची. 10 मिनिटं झालेली आहेत. अजून थोडंसं पीठ असं सॉफ्ट झालेलं आहे. तर आता आपण रोट्या करायला घेऊया. पहिल्यांदा तुम्हाला दाखवते मी एकदम साधी गोल रोटी. आपलं जे पीठ आहे ते अगदी छान असं सॉफ्ट झालेलं आहे. असा गोळा छान असा करून घ्यायचा आहे. मैदा घ्या, तांदळाचं पीठ घ्या, किंवा हे पीठ तुम्ही अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ केलं तरी चालेल. पूर्ण गव्हाचा पिठाचा गोळा केला तरीही चालेल. आपल्याला जसं आवडेल तसं आपण करायचं. आणि आता बघा, ही लाटणं आहे ना, ही अशी पकडायची. फक्त हा मधला पोर्शन आहे तो आपण त्याच्यावर ठेवलेला आहे. आणि माझे हात बघा, आपण असे हात फिरवतोय पूर्णपणे. पूर्ण हे लाटणं फिरवतोय आपण, पोलपाट नाही फिरवतोय, लाटणं फिरवतोय. हे बघा, आपली गोल पोळी झाल्यावर आपण मग साईडने त्याला वाढवायचंय फक्त, की आपली बरोबर राऊंड पोळी होते. आता ही आपण शेकून घेऊया. गॅस सुरुवातीला मोठा ठेवायचा आहे. आता ही आपण पलटून घेऊया. छान झाली आहे बघा, रंगही छान आलेला आहे. आता आपण गॅस थोडासा मोठा केलेला आहे आणि ह्याच्यावर असा शेकून घ्यायचा आहे. छान असा हॉटेलसारखा रंग पण तुम्हाला आलेला आहे, जे काळे काळे स्पॉटिंग येतात ते. आणि आता आपण काय करायचं, गॅस कमी करायचं आहे आणि ह्याच्यावरतीच आपण तूप लावायचं आहे. तुम्ही बटर लावा, जनरली घरी मी तूप लावते. आणि मग इथे मी एक बास्केट घेतलेली आहे, त्याच्यावर आपण टाकूया हा. आणि आता आपण करूया ट्रायंगल पराठा. एक गोळा घेऊया. आधी गोल करायचं आहे. आता आपल्याला ह्याच्या आतमध्ये थोडंसं तूप लावायचं आणि इथे साजूक तूपच घ्यायचं आहे. तो पुन्हा ह्याच्यामध्ये डीप करायचं आहे आणि असा ट्रायंगल शेप द्यायचा आहे. आणि आता बघा, हा ट्रायंगलच करायचा आहे. असाच फिरवायचं आहे बघा. लाटणं मी साधं नुसतं फिरवते आणि मग आधी इथे असं ट्रायंगल करायचं आहे. त्यामुळे प्रत्येक कडाकडानं ते लाटणं फिरवून घ्यायचं आहे. तो त्रिकोणीच राहायला पाहिजे. हा झालेला आहे. आता आपण हा शेकून घेऊया. आता हा पलटून घेऊया. हा बघा, असा छान फुलतो. हा तुम्ही शेकला नाही तरीही चालणार आहे, पण ह्याला तुम्हाला तूप लावायचं आहे थोडंसं. हा झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया आणि आता आपण करूया मलई पराठा. गोळा घ्यायचा आहे, मैद्यामध्ये बुडवून घ्यायचं आपल्याला असा छान असा. आणि ह्याचे 3 फोल्ड आहेत, ह्याला बुक फोल्ड आहेत. आधी असं हे लाटून घ्यायचं आहे छानपैकी आणि ह्याला लावायचं आहे तूप. छान असं लावून घेतल्यावर पुन्हा ह्या मैद्यामध्ये किंवा गव्हाचं पीठ काही तुम्ही घ्या आणि त्याला आता फोल्ड करायचं आहे बघा. हा असा फोल्ड करायचा आहे, त्याच्यानंतर हा असा फोल्ड करायचा आहे, त्याच्यावर बरोबर आला पाहिजे. मग हे असं आणि हे असं बुक फोल्ड करायचं आहे आणि असा स्क्वेअर झाला पाहिजे. आता हा लाटायचा आणि हा 3 वेळा करायचा. हा इतका खुसखुशीत आणि छान होतो की हा तुम्ही 1 आणि जास्तीत जास्त 2 खाल्ले की पोट मस्तपैकी भरतं.
आणि साजूक तूप किंवा बटर. पुन्हा ह्याच्यावरती तूप लावायचं आहे. तुम्ही तूप वितळून लावलं तरीही चालेल, पण हे जरासं घट्ट तूप लावलं ना तर तो शेकताना जो काय होतं आतमधलं पण ते असं छान असं शिजतं आणि क्रिस्पीनेस येतो त्याला. हा एक फोल्ड, पुन्हा हा दुसरा फोल्ड, हा तिसरा फोल्ड आणि हा चौथा फोल्ड. आणि आता हा लाटूया. आता तिसरा फोल्ड. आता मी इकडे 3 फोल्ड मारते आहे, पण तुम्हाला जर असं वाटलं की बापरे एवढं आपल्याला तूप नाही लावायचं, एवढा फोल्ड नाही करायचा, नका करू. एका फोल्डमध्ये पण तो चांगला होणार आहे. आणि आता हा लाटून घ्यायचा आहे. ह्याला मेहनत थोडी जास्त आहे, पण लागतो पण तेवढाच छान. आता आपण हा शेकून घेऊया. आता आपण ह्याच्यावरती तूप लावूया पुन्हा. हा छान असा क्रिस्पी होतो. वरून पण थोडंसं तूप. छान असा दोन्ही साईडनी झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. हा पण झालेला आहे. आता आपण करूया लच्छा. नेहमीपेक्षा थोडासा गोळा मोठा घ्यायचा आहे आणि हा असा रोल करायचा आहे. याला थोडंसं तूप लावायचं आहे आपण आणि मग हा असा फोल्ड करायचा आहे. जेवढं तुम्हाला हाताने करता येईल तेवढं हाताने करायचं आणि मग लाटणं फिरवा. आणि लाटणं पण अलगद फिरवायचं आहे. हा एक प्रकार झाला. ह्याच्यामध्ये 2-3 प्रकार आहेत. एक तर आपण असा फॅन करतो. लहान असताना आपण कागदाचा पंखा बनवायचो, त्याप्रमाणे पण करू शकतात, किंवा असा कट देऊन तो राऊंड करायचा, तो पण करू शकतात. तर तुम्हाला मी अजून एक दाखवते. हे बघा, हे लेयर्स तुम्हाला दिसत आहेत. पूर्ण दिसत नाहीत पण लेयर्स दिसत आहेत. हा झालेला आहे. हे बघा, राऊंड्स दिसत आहेत. आता तुम्हाला मी वेगळी पद्धत दाखवते. आता ह्याला मधनं आपल्याला कट द्यायचा आहे आणि हा असा फिरवायचा आहे. असा ठेवून ह्याला प्रेस करायचं आहे. असे सर्कल्स येतात हे. आणि आता आपल्याला हा लाटायचा आहे. असे हे राऊंड सर्कल दिसत आहेत बघा. आपण जो असा फोल्ड केलेला आणि आपण असा प्रेस केला होता तसे दिसत आहेत. आणि कदाचित तुमचे माझ्यापेक्षाही सुंदर येतील. तर त्यामुळे फोटो काढून मला पाठवायचा आहे. तर आता आपण हा शेकून घेऊया. छान असं झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण करूया बटर लसुणी नान. तुम्ही साधाही नान करू शकतात किंवा तुम्ही त्याला लसूण लावून पण बटर लसुणी नान करू शकतात. तर आपण एक गोळा घेऊया. आता बघा, इकडे नान जे असतात ना ते तंदुरी नान म्हणतात आणि त्यांच्याकडे मोठी भट्टी असते आणि ते लोक काय करतात, असे गोल थापून त्याला थोडंसं पाण्याचा हात लावतात आणि त्या भट्टीला असे थापतात ते. आणि मग त्या विस्तवानी ते नान असे खाली पडले की मग ते त्याच्या चिमट्यानी ते शेकतात आणि आपल्याला देतात आणि त्याच्यावर मस्तपैकी भरपूर बटर लावलेलं असतं. पण आपल्याकडे काय हे अशी भट्टी वगैरे घरी नसते. तर अशा वेळेला तुम्हाला अगदी तशीच प्रोसिजर करायची असेल तर आपला ॲल्युमिनियमचा जो तवा असतो तो उलटा करायचा आणि त्याच्यावर ते लावायचे, तरीही होतात. पण आपण इकडे नॉर्मल ह्याच्यावर केले तरीही छान होतात. म्हणजे तुम्हाला त्रास नको म्हणून मी अगदी सोपी पद्धत तुम्हाला दाखवते. तर आता आपण काय करूया, नान करूया. आणि ह्याचा शेप थोडासा लांबट गोल असतो. हा लांबट गोल करायचा आहे तुम्हाला. अंडाकृती आकार करायचा आहे. हा झाला तुमचा साधा नान. म्हणजे अगदी प्लेन करायचं असेल तर हा साधा नान. पण कधी कधी काय असतं की ह्याच्यावरती तुम्हाला काळे तीळ लावून देतात. काळे किंवा पांढरे दोन्ही लावले चालेल. मी मिक्स केलेलं आहे. तर आपण ह्याला थोडंसं तूप लावूया. पण आपण जेव्हा हे करणार, शिजवणार, म्हणजे ह्याच्यावरती आपण जेव्हा शेकणार तेव्हा आपण बटर लावायचं आहे. तेव्हा आपण आता इथे तीळ लावूया. आता ह्यात तुम्ही कसुरी मेथी पण घालू शकतात. मी इथे कोथिंबीर घालणार आहे. आता ह्याच्यावरतीच मी लसूण घालणार आहे. मी वेगवेगळे नान करणार नाही आहे. आता इथे मी हा लसूण घालते आणि थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर. दिसायलाही छान दिसतं आणि लागतंही छान. आता पुन्हा ह्याच्यावरून लाटणं फिरवायचं आहे आणि आता आपण हा जो नान आहे तो शेकून घ्यायचा आहे. ह्याच्यावर बटर टाकूया आपण. तसा छान गरम वाफेने असा तो वितळणार आहे. आता आपण ह्याला पलटी मारायची.
गॅस कमी करायचा आहे, कारण तो लसूण जो आहे तो छानपैकी झाला पाहिजे. आणि इथून वरतून पण आपण बटर टाकणार आहोत. 2 एक्झरसाइज जास्त करायचे आहेत. आता आपण पलटून घेऊया. लसूण वगैरे छान असा करपल्यासारखा झालेला आहे. छान नॉट करपलेला म्हणणार नाही, गुलाबी रंग आलेला आहे. आता तुम्ही मला कमेंट्स करा. आणि आता मी हा काढून घेते. आता हा पण झालेला आहे, काढून घेऊया. येस, तयार आहे, काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपले हे रोटीचे प्रकार तयार आहेत. तर तुम्ही हे घरी बनवायचे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे. आता बाहेर जायचं नाही आहे, घरी मस्तपैकी व्हेज किंवा नॉनव्हेजची ग्रेव्ही बनवायची आहे आणि मला नक्कीच कळवायचं आहे. आणि त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि पाहत राहायचं आहे रुचकर मेजवानी.